हॅलो गाईज, हाव आर यू ऑल? आणि खूप स्पेशल आहे कारण माझ्या अंगणात ब्रह्मकमळ उमललेलं आहे. लेट्स गो. हे फुल रात्रीचं उमलतं, कधी न बघ कोणालाही न दिसणारं फुल, कधी क्वचित लोकांना दिसतं. हे फुल क्वचित लोकांना दिसतं आणि हे बघण्यासारखं फुल आहे. आपण कधी आयुष्यात न बघितलेलं हे ब्रह्मकमळ पहा.